संतुरावडे. काय त्रास होत होता आपल्याला? माझा म्हणजे चालायला वगैरे येत होतं, मणक्याचा प्रॉब्लेम मला सांगितलं होतं. हां. त्यानंतर बांबड्यात 2-3 वेळा ॲडमिट होतो. हां. त्यानंतर मलकापुरात 1-2 दिवस. हां. त्यानंतर आम्हाला समजलं की असं तुम्ही घोंगूरमध्ये जावं. कोणी सांगितलं तुम्हाला आमचा पत्ता? ते आमच्यातलंच एक पेशंट आहे. हां. ते दुसरीकडून घेतात, पण हां. आम्हाला तुमचं नाव सांगितलं होतं. फक्त घोंगूरमध्ये मिळते असं. मग ते आमचा मावसभाऊ तो म्हणला की आपल्या ओळखीचीच आहे. हो. मग त्यांनी ते शिक्षक आहेत त्यांना फोन केला की या मुली तुम्ही आहे. त्यांनी तिथं आम्हाला घेऊन गेले. त्यांच्या घरीच आम्ही गेलो. म्हणजे इथून जाताना कमीत कमी मला वाटते 1-7-8 टाईम तर मला गाडीतून खाली उतरावं लागलं. बरं. बसायला एवढ्या वेळ जमतच नव्हतं. इथून कमीत कमी 10-15 किलोमीटर हो, आमचं 15 किलोमीटर बरोबर. एवढ्यात मी 7-8 टाईमवर खाली उतरलो. जरा रेस्ट करून परत गाडीत बसून परत घर गेलो. ते गेल्यानंतर त्रास त्रास म्हणजे मला चालता येत नव्हतं. कशाचा त्रास होता? फक्त मुंग्या, मणक्याचा प्रॉब्लेम. मणक्याचा. किती मणक्यात गॅप आहे काय सांगितलं डॉक्टरने? 2 मणक्यात जास्त आहे, एका मणक्यात थोडं कमी आहे. हां. आणि त्या पायाला जरा झिज आहे. बरं. मग त्याच्यानंतर तुम्हाला ही औषधं सजेस्ट केली आमच्या डॉक्टरने, आम्ही दिली तुम्हाला. ते औषध दाखवा कोणती दिली आहेत? ही 3 औषधं आहेत आणि बाकीचे आणि आहेत. हां. बरं. हे औषध किती दिवस झालं तुम्ही घेताय आता? तशी तारीख काय एवढं लक्षात नाही, पण महिना होऊन झाला का झाला असं महिना. मग रिझल्ट कसं काय आला तुम्हाला? रिझल्ट आता म्हणजे एक 80-85% मी ठीक आहे. दुखतंय माझं, पण दुकान नाही पाहिजे होतं, पण मी काम करतोय. डॉक्टरांनी तुम्हाला रेस्ट घ्यायला सांगितली होती 2 महिन्यासाठी. हां. त्यासाठी डॉक्टरांनी तुम्हाला रेस्ट घ्यायला सांगितलं, पण तुम्ही रेस्ट घेतलेली नाही. शेतकरी असल्यामुळे तुमची पावसाळ्याची कामं चालू आहेत, ते औषधं चालू आहेत, पण आराम अगदी 80% तुम्हाला आलाय. हे तुम्ही कबूल करता. म्हणजे ह्या औषधावर तुमचा पूर्णपणे विश्वास आहे सप्लिमेंटवर. मग तुम्ही इतर लोकांना काय सांगाल याच्याबद्दल? इतर लोकांना तर मी तुम्हाला बरेच इथले पेशंट दिले, 1-2-3 तर दिले. बरोबर आहे. अजून 1-2-3 आहेत. त्यासाठी आपण इथं कॅम्प घ्यायचं तुम्हाला त्यांनी सांगितलं. म्हणजे ह्या औषधावर मी तुमचा पूर्णपणे भरोसा आहे. तुम्ही इतर लोकांना याचा सल्ला देऊ शकता. दिला आणि देतोय मी. मग एक कुठल्या कंपनीची औषध आहे तुम्हाला काय माहिती मिळाली याची? ही कुठली कंपनी ते बघा, नाव द्यायचं बघा. किंवा आर्थोकेअर. हां, किंवा काय पॉईंटचा हा आर्थोकेअर आहे. हा दाखवा लोकांना या औषधानं. आणि हे औषध कोणतं आहे हे दाखवा. गोळे आणि हा आपला ड्रॉप आहे. तर